अरे ज्या बापाच्या नावावर राजकारण करता 26 जुलैला मुंबई पाण्यामध्ये बुडालेली असताना हिंदू हृदय सम्राटांना एकटं सोडून पंचतारांकित हॉटेलमध्ये पळ काढला एक मुलगा म्हणून तुमची लायकी किती। या संपूर्ण राजकारणाच्या मध्ये हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचा मुलगा हे जर सोडलं तर दुसरी तुमची लायकी किती। काही दिवसांपूर्वी झालेल्या एका पत्रकार परिषदेत उबाटा सेनेचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याविषयी अपशब्द वापरल्याचे निदर्शनास आले। इतकंच नव्हे तर उबाड्याचे खासदार संजय राऊत यांनी ठाकरेंच्या विधानास दरवेळेप्रमाणे दुजोराही दिल्याचं पाहायला मिळतंय। ठाकरेंच्या या विधानानंतर शिंदेगड मात्र चांगलाच आक्रमक झाल्याचं दिसतंय। शिंदेगडाच्या प्रवक्त्या ज्योती वाघमारे यांनी ठाकरेंच्या त्या विधानानंतर उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरेंवर निशाणा साधत चांगलाच हल्लाबोल केलाय। ते नेमकं काय म्हणालेत पहा संपूर्ण व्हिडिओ। उद्धट वाकरे, मी तुम्हाला अजिबात नालायक म्हणणार नाही कारण आमची ती संस्कृती नाही, पण ज्या वेळेस महाराष्ट्राची जनता कोविडनं हैराण झालेली होती त्यावेळेस तुम्ही फेसबुक खेळत होतात, मग एक लोकप्रतिनिधी म्हणून तुमची लायकी किती। ज्यावेळेस महाराष्ट्राची जनता महामारीच्या माऱ्यानं त्रस्त झालेली होती त्यावेळेस तुम्ही मात्र लोक अन्नाला महाग झालेले असताना तुम्ही डेड बॉडीमध्ये पैसे खात होतात, खिचडीमधले पैसे खात होतात, एक माणूस म्हणून तुमची लायकी किती। अरे ज्या बापाच्या नावावर राजकारण करता 26 जुलैला मुंबई पाण्यामध्ये बुडालेली असताना हिंदू हृदय सम्राटांना एकटं सोडून पंचतारांकित हॉटेलमध्ये पळ काढला एक मुलगा म्हणून तुमची लायकी किती। आणि नाईट लाईफ आणि पब पार्टी करत फिरणारे तुमचे दिवे त्यांना संस्कार देण्यात तुम्ही कमी पडताय, एक पिता म्हणून तुमची लायकी किती। या संपूर्ण राजकारणाच्या मध्ये हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचा मुलगा हे जर सोडलं तर दुसरी तुमची लायकी किती।